नमस्कार, मी स्नेहा परब। आज तुम्हाला खापरोळ्या आणि नारळाचा गोड रस कसा बनवायचा ते दाखवणार आहे। खापरोळ्या हा प्रकार नारळाच्या गोड रसाबरोबर खूप छान लागतो। 3 ग्लास तांदूळ घेतले, 3 ग्लासाच्या निम्मे इथे मी 2.25 ग्लास उडदाची डाळ घेतली, मोठा पेला चणा डाळ घेतली, 3 चमचे धणे, 2 चमचे मेथी। आता मी हे सर्व मिक्सरला वाटून घेणार आहे। मला आता हे संध्याकाळी करायचं आहे, तर मी रात्री हे सर्व भिजत घातलंय आणि आता हे भिजून चांगलं तयार झालेलं आहे। आता मी हे मिक्सरला लावते। सर्व मिक्स थोडं थोडं करून मी करणार आहे। उडदाची डाळ चिवट असते, त्यामुळे मिक्स केलं ना तांदूळ आणि डाळ की त्रास होत नाही, मग मिक्सर व्यवस्थित वाटलं जातं ते। आणि मी हे सर्व आता एकत्र करणार आहे। हे मिक्सर लावताना थोडं पाणी टाकायचं। पाणी टाकल्यावर जरा थोडं लूज पडतं वाटण्यासाठी, नाहीतर ते जड जातं आणि मिक्सर खराब होण्याची भीती, कारण उडदाची डाळ चिवट असते ना, त्यासाठी थोडं पाणी टाकायचं याच्यामध्ये, जेवढं लागेल तेवढं। आपल्याला अगदी घट्ट नको आहे। अशा प्रकारे आपलं हे खापरोळ्यांचं पीठ वाटून तयार आहे। त्यात आता आपण थोडी हळद टाकणार आहोत। त्या पिठाला जेवढं लागेल तेवढं मीठ टाकायचं आहे आणि हे चांगलं ढवळून 7-8 तास ठेवून द्यायचं आहे, पूर्ण वर येईपर्यंत। असं फुलून चांगलं आल्यानंतर याच्या खापरोळ्या मस्त लुसलुशीत मऊ होतात। नारळाचा रस आणि खापरोळ्या हा कोकणातला पदार्थ आहे। जर घट्ट वाटलं करताना पीठ, तर त्यात थोडं पाणी टाकायचं। आपण 8 तासापूर्वी आपण हे जे पीठ ठेवलेलं खापरोळ्यांसाठी, ते आता एवढं छान असं फुलून आलेलं आहे। अर्धा टोप होतं, ते आता पूर्ण फुल भरलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ हे पीठ तयार आहे आपलं। आता फुलून मस्त आलं आहे। आता आपण याच्या खापरोळ्या करणार आहोत। आता आपण गॅस चालू करणार आहोत। गॅसवर मी भिडं ठेवलं आहे, तुम्ही पॅनवर सुद्धा करू शकता। आणि ह्या खापरोळ्या या छोट्याच करायच्या असतात, जास्त मोठ्या करायच्या नाही। भिड्याला आधी मी एक तेल लावून घेणार आहे। इथे नारळाची किशी घेतली, भिड्यांना तेल लावायला, किंवा कांदा सुद्धा घेऊ शकतो आपण। हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे, कारण मीठ वगैरे लागलं नसेल किंवा मध्ये काही असेल तर त्यासाठी सर्वात एकसारखं करून घ्यायचं आहे ढवळून। तापलं की नाही ते बघण्यासाठी थोड्या पाण्याचे थेंब टाकून बघायचे ना। थोड्या अशा मिडियमच ठेवायच्या, जास्त पातळ नाही जाड नाही, आणि छोट्या घालायच्या आहेत या। आता एका साईडने छान खरपूस झालेले आहे। आता आपण परतूया। चटणीबरोबर सुद्धा ही खाऊ शकता, जर नारळाचा रस खायचा नसेल तर। चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये शेअर केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता। आणि ह्याला थोडा पाण्याचा हात वरून लावायचा। एकदा भिडत तापल्यानंतर मीडियम आच ठेवून नंतर करायचं, कारण आता हे भिडत तापलं नव्हतं म्हणून मी मोठा गॅस केलाय। मस्त असा खरपूस झाल्यानंतर आपण हा काढणार आहोत। पुन्हा थोडं तेल लावायचं भिड्याला। छोटे छोटेच घालायचे असतात, हे जास्त मोठे घालायचे नाही। सगळीकडनं सारखं पसरून घ्यायचं आणि जास्त पातळ नाही जास्त जाड नाही असे करायचे। आता मी गॅस बारीक करते, जरा मीडियम ठेवते, म्हणजे कारण का आता हे भिडं आपलं तापलेलं आहे, याला छान अशी जाळी पडली, याचा अर्थ आपलं पीठ चांगलं आलंय। आता याला पुन्हा आपण वरून पाण्याचा हात लावणार आहे। दोन्ही साईडने खरपूस छान भाजायला हवा तो। प्रत्येक वेळेला थोडं थोडं तेल लावायचं। हे नारळाच्या रसावर खूपच छान लागतात खापरोळ्या। तुम्हाला जर गोड रस नको असेल तर तुम्ही नारळाची चटणी सुद्धा ह्याच्यावर खाऊ शकता। अशा प्रकारे आपल्या खापरोळ्या तयार झाल्या। आता नारळाचा रस कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य: एक मीडियम साईजचा नारळ खवून घेतलेला आहे, 1 चमचा हळद आणि अर्धा जायफळ आणि 7-8 वेलची, 2 चमचे जिरं। मीडियम नारळाला 1/2 किलो गूळ लागतं, कारण गूळ जास्त गोड नसतं त्यामुळे, आणि हा रस जास्त गोड असेल तरच छान लागतो, त्यामुळे हे 1/2 किलो गूळ घेतलंय मी बारीक करून। आता आपण हळद, जायफळ, वेलची आणि जिरं हे सर्व आपण एकत्र वाटून घेणार आहोत, एकदम बारीक। आणि हे नारळाचा रस करायला हे गरम पाणी लागतं, जरा कोमट पाणी करून घ्यायचं रस करताना। हे थोडं पाणी टाकणार आहे मी आणि हे जरा बारीक करून घेणार आहे। अशा प्रकारे ही एकदम बारीक पेस्ट तयार करायची। आता मी या बाउल मध्ये काढून घेते, ज्यात आपल्याला रस करायचा आहे त्या बाउल मध्ये हे काढून घेते मी।
आता आपलं हे असं काढल्यानंतर कोमट केलेलं पाणी आहे, रस काढण्यासाठी कोमट पाणी वापरतात। आपण हे बाउलमध्ये जे गूळ घेतलंय ना ते आपण ह्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे तोपर्यंत ते विरघळेल आपला रस काढेपर्यंत। एक नारळ आपण जो खवून घेतलेला आहे तो आपण आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण हे पाणी टाकणार आहोत। कोमट केलेलं पाणी आहे, ज्यूस करण्यासाठी जरा पाणी लागणार आहे कारण याचा रस निघायला हवा नारळाचा। हे मी आता मिक्सरला बारीक करते। या अशा प्रकारे बारीक केलंय मी आता आपण याचा जाड ज्यूस काढणार आहोत। हे तर मी इथे गाळणी घेतली, दाबून आपण याचा ज्यूस काढणार आहोत। असा जेवढा जाड ज्यूस असेल तेवढा रस सुंदर लागतो। त्यात आपण जे जिरं, हळद, वेलची आणि जायफळ ह्या ज्या वस्तू वाटून टाकल्या त्याच्यामुळे त्या रसाला खूपच सुंदर वास येतो आणि चव सुद्धा खूपच छान लागते त्याची। आणि हा ज्यूस जर गोड असेल तरच छान लागतो, नाही तर चांगला लागत नाही। कमी गोड असेल तर नाही चालत, त्यामुळे गूळ जरा जास्तच घालायचं याच्यात। यात मी चिमूटभर मीठ टाकणार आहे। मीठ टाकल्यानंतर आता हे अळणी लागतो ज्यूस, मीठ टाकल्यानंतर जरा थोडी चव येते त्याला। हे गूळ थोडं विरघळायला हवं, हे गूळ विरघळल्यानंतर हा आपला ज्यूस तयार होईल। काप्रोळी सर्व करताना एका बाउलमध्ये रस घ्यायचा आणि साईडला काप्रोळी त्याच्यात बुडवून खायची। आणि दुसरी पद्धत अशी की एका डिशमध्ये काप्रोळी घेऊन त्याच्यावर रस ओतून त्यात बुडवून ठेवायची आणि नंतर ती चमच्याने तोडून खायची। रस पूर्ण तयार झाल्यानंतर तो गूळ विरघळल्यानंतर पूर्ण गाळून घ्यायचा आहे तो रस। जिरं जाडसर ते राहतं नाही ते दाताखाली येतं, त्यासाठी पूर्ण रस गाळून घ्यायचा। माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार।